नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला वाफेवरचे साबुदाण्याचे पापड बनवून दाखवणार आहे। पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी बघा, शाबूस तांदूळ 250 ग्रॅम घेतलेले आहेत आणि रात्री भिजत घातलेले आहेत। हे मोठे शाबूस तांदूळ आहेत, तुम्ही बारीक घेतले तर चालेल, पण पहिली गोष्ट म्हणजे शाबूस तांदूळ चांगले भिजले पाहिजे। चांगले भिजायचे म्हणजे कसे बघा, असे झाले पाहिजेत, तर आपले जे पापड होतात ना ते चांगले होतात। पापड बोलतात, पापड्या पण बोलतात, आमच्याकडे सालपापड्या बोलतात। तर हे आता असं चांगलं मिक्स करून घ्यायचं। आता तुम्हाला ह्यात अजून एक गोष्ट सांगते की आपण या 3 वाट्या घेतलेल्या आहेत आणि त्या सगळ्या थोडं थोडं टाकून घेऊया। उपास असला की नाही, शक्यतो आपण उपासासाठी करतो, असं सुद्धा खायला करतो आपण। तर ह्यामध्ये जर तिखट घातलं तर अजून छान लागतात, मिठाचं जरी केल्या तरी पण चांगल्या लागतात। तर प्रत्येकाच्या आवडीनुसार तुम्ही करा, तिखट पाहिजे तिखट करा, मिठाच्या नुसत्या पाहिजे तर मिठाच्या करा। तर ह्याच्यामध्ये ना आपण ना आता मिक्स करूया। तर हे सगळं सामान घेतलेलं आहे बघा, मी 3 वाटे एकसारखे घेतलेले आहेत। तर ह्यातनं मीठ टाकून घेऊया। मीठ जरा जास्त नाही टाकायचं, थोडं टाकायचं, कारण सुकल्यानंतर का नाही मीठ लागतं तसंच। तर ह्या 3 वाटीमध्ये बघा मी मीठ टाकून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये मी काय करणार आहे, एक सफेदच ठेवणार आहे आणि एक बघा ह्याच्यामध्ये मी आपली लाल मिरची कुटलेली आहे, घरीच कुटलेली आहे। बारीक जरी असली तर ही उपासासाठी खायला चांगली लागेल, चव चांगली येईल। तोंडाला चव जर नसेल ना तर थोडंसं वेगळ्या सालपापड्या करून जर खाल्ल्या तर चांगलं। हे चांगलं मिक्स करून घ्यायचं। आता हे मी हिरवी मिरची हाताने टाकलेली आहे, 2 मिरच्या आहेत मी ह्या कुटून घेतलेल्या, तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे घ्या। आता हे थोडंसं मी चांगलं कालवून घेते की सगळ्याला हे तिखट लागलं पाहिजे। चांगलं मिक्स करून घेतले बघा। तर तिखटाप्रमाणे मिरची टाका। आता मी हिरवी मिरची टाकली आणि ह्याच्यामध्ये बघा लाल मिरची टाकलेली आहे, मोठी मोठी कुटलेली आहे, जास्त बारीक कुटलेली नाही। ही पण आपण चांगलं मिक्स करून घेऊया। हे पण मिक्स करून घेतलेलं आहे। आता हे जे साधे आहेत आपण मीठ टाकलं होतं ते पण मिक्स करून घेऊया। तिन्ही पण बघा चांगले मिक्स करून घेतलेले। त्यासाठी बघा एक ताट घेतलेले। आता आपल्याला हे ताटात बनवायचे आणि कढईमध्ये मी पाणी गरम करत ठेवले। कढईमध्ये बघा मी पाणी गरम करत ठेवले, त्यासाठी बघा एक स्टँड ठेवलेला आहे आणि पाणी ठेवलेलं आहे। पाणी थोडं जास्त ठेवायचं जेणेकरून आपल्याला वाफ तयार झाली पाहिजे। आणि आता मी जरा गॅस बारीक केला आहे, जोपर्यंत आपण ठेवत नाही तोवर, कारण पाणी चांगलं उकळलेलं आहे। ताटाला पहिलं तेल लावून घ्यायचं। तर तेल जास्त पण लावायचं नाही आहे बघा, थोडंसं लावायचं, कारण मग सालपापड्या काय होतात तेलकट तेलकट अशा होतात सुकल्यानंतर पण, आणि जास्त दिवस राहिल्या तर ना त्या थोडंसं बरोबर लागत नाहीत मग। तर आता ह्याला बघा मी चांगलं तेल लावून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये बघा ह्या मी काचेच्या बांगड्या नवीन आणलेल्या आहेत मला घालायसाठी, तर ह्या टाकून घेऊया आपण। प्लेटमध्ये जरी केलं तरी चालतं, असं काही नाही की ह्या काचेच्याच बांगड्या पाहिजे, त्या प्लेटमध्ये केलं तरी चालेल, पण असं जर जरा केलं ना तर आपलं व्यवस्थित होतील। एका हाताने धरायच्या आणि जास्त असं पातळ करायचं नाही बघा, थोडंसं जाडच ठेवायचे आहेत आपल्याला। पहिली बांगडी पकडायची, मी तर मागाशी बांगडी पकडलेली नव्हती। असं साईडला जरी आलं तरी असं टाकून द्यायचं आतमध्ये। आता आपण हिरव्या मिरचीचं करून घेऊया। तिखट कसं खायला जरा चांगलं लागतं चवीला, एखादं तिखट म्हणा बघा, अशा पद्धतीत करायचं। जास्त पण जाड नाही, जास्त पण अशा पातळ करायच्या नाहीयेत। शाबूस तांदूळ बघा चांगले आणले की नाही की असे भिजतात बघा, चिकटपणा जरा सुद्धा नाही बघा, मोकळे मोकळे टाकायला लागले की साईडला सुद्धा होतात ते। मस्त झालेत एकदम हे बघा, आणि चवीला छान लागतात, फक्त आवडीप्रमाणे तिखट टाका। आता आपण हे व्हाईटवाल्या करून घेऊया, कारण की एक एक जर दाखवायला बसली की नाही तर वेळ लागेल, त्यामुळे मी एकाच प्लेटमध्ये तुम्हाला हे सगळं दाखवते। मी तर ह्याच्या आपल्या प्लेट असतात ना छोट्या डिशा बारक्या, त्याच्यामध्ये मी करते, पण आता मी अचानक बांगड्या पण होत्या माझ्याकडे नवीन, म्हणलं ह्याच्यामध्ये जरी केल्या तर जास्त होतील आणि एकसारख्या होतील। प्लेटा कशा एकासारख्या नसतात ना, लहान मोठ्या असतात आपल्याकडं बघा। हे अशा पद्धतीत ठेवून घ्यायचे, कुठे जरा जागा अशी रिकामी दिसली तर थोडंसं टाकायचे असे बघा। आता हे ठेवून घेतलेले आहेत मी सगळे। आता ह्या बांगड्या काढून घ्यायच्यात, बांगड्या ठेवायच्या नाहीत त्याला, कारण खरं आपल्याला आकार द्यायसाठी फक्त केलेलं आहे।
हे बघा अशा आल्या साईडला तरी सरकवायच्या. आता हे बघा चांगले साबुदाणे भिजल्यामुळे असे मोकळे मोकळे होतात. सारून घ्यायचे. आता ह्या सगळ्या बांगड्या मी काढून घेते. बांगड्या बघा काढून घेतलेल्या आहेत. साईडला आलं की असं सरकवायचं बोटानं. जर पातळ दिसले तर त्यात असं एक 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 असं उचलून जरी ठेवलं तरी चालेल. आता आपण ही कढईमध्ये ठेवून घेऊया. बघा पाणी किती मस्त असं गरम झालेलं एकदम कडक. आता गॅस जरा बारीक करायचा आणि त्याच्यामध्ये आपण असं ठेवून देऊया. कढई जराशी मोठी असली की नाही की मग बघा हे असं थोडंसं सरकून घ्यायचं. जर साईडला आलं तर असं हाताने सरकवायचं आणि 4 मिनिटासाठी आपण मीडियम गॅसवर झाकून ठेवायचं. फक्त 4 मिनिटं, जास्त वेळ नाही ठेवायचं. आपल्या पहिल्या सालपापड्या होत्या तर आपण या प्लेटमध्ये करून घेऊया. तर त्यासाठी ना त्या प्लेटला पहिलं तेल लावायचं. अशा आकाराच्या जर असल्या ना मध्ये असं छोट्याशा तर चांगल्या येत्या. तसं थोडं लावायचं, जास्त नाही. एकदा लावल्या की परत लावायला लागत नाही. आल्हादानी छान निघतात अशा. आता ह्यात आपण टाकून घेऊया. ह्या अशाच बघा मी करत होते. त्या बांगड्याने मी आता पहिल्यांदाच केल्या होत्या. बघा जास्त जाड बी नाही करायचं आणि जास्त पातळ पण नाहीत करायच्या. अशा पद्धतीत करायच्या सगळ्या. कारण ह्या फुगल्या म्हणजे मोठ्या होत्या. ते जेव्हा सुकणार का नाही आपण तळायला जाऊ तर जास्त मोठ्या होत्या म्हणून मी ते छोट्या छोट्या करायला बघत होते. ह्याच्यामध्ये तुम्ही कलर पण टाकू शकता वेगवेगळं. पहिलं कसं लग्नामध्ये देत होते बघा असे की कलरच्या कुरवड्या, भातवड्या, सालपापड्या असे सगळे वेगवेगळे कलरचे द्यायचे. एकदम पातळ केलेले आहेत बघा एकदम असे. हे बघा 4 असे. आता असं ठेवून मी असं ठेवणार आहे. 4 मिनिट झालेले. आपण बघूया झाले का. तर बघा असं एकदम काचसारखं दिसतं बघा आणि मस्त झालेलं आहे बघा. हाताला पण चिटकत नाहीत. तर आता हे लगेच आपल्याला खाली घ्यायचे आणि दुसरं ठेवूया आपण. ताट बघा मी खाली काढून घेतलेलं आहे. आता आपण दुसरं ठेवूया. आता ह्याच्यामध्ये आपण दुसरं ताट ठेवणार आहे. तर मी अजून एक गोष्ट सांगते. ह्यात तुम्ही थोडंसं लिंबाचा तुकडा टाकला तरी चालेल. जर अल्युमिनियमच्या भांड्यात करत असेल तर असं काळं होणार नाही. आणि पाणी कमी झालं की पाणी टाकायचं हे लक्षात ठेवायचं. पाणी कमी होऊन द्यायचं नाही. आता बघा मी ह्याच्यावर ठेवते आणि आपण ह्या 3 प्लेटा जी लावून घेतलेल्या आहेत ना त्या प्लेटा ठेवते. अजून ह्याच्यामध्ये बघा वाफ बिलकुल जाऊन द्यायची नाही. पॅक बसलं पाहिजे भांडं. आणि मीडियम गॅस आहे माझा. मीडियम गॅसवर आपण हे करतोय. आता हे आपल्याला थंड झाल्यानंतर काढायचे. गरम गरम काढायचं नाही, निघणार नाहीत ते. हे आता थंड झालेलं आहे तर आपण काढून बघूया. तर सुरीला बघा मी थोडंसं तेल लावले. सुरीनं काढलं चालेल, तुम्ही उलटण्यानं जरी काढलं तरी चालेल. निघतात, त्याला काही हे नाही आहे. मोकळ्या करायच्या जरासं साईडनं, बरोबर निघतात बघा. एकदम मस्त निघतात. आणि हे बघा आहे का. आणि तेल पण नाही जास्त. ताटाला तेल लावायचं नाही त्यासाठी बघा. एकदम सुक्या सुक्या आहेत आणि अशा सुकायला ठेवायच्या. आता ही आपली ही बाजू वर ठेवायची. जी खालची बाजू होती ना ती वर ठेवायची. आणि हे बघा किती मस्त अशा झालेल्या आहेत. आणि तिखट पण छान होते. तर अशा पद्धतीने आता मी सगळ्या करून घेते आणि सुकायला ठेवते. आणि 2 ते 3 दिवसानंतर चांगल्या कडक सुकवायचे आणि मग मी तुम्हाला दाखवते. आता हे आपण दुसरं जे ठेवलं होतं ते पण मी तुम्हाला दाखवते. तर बघा किती छान झालेले आहेत अशा मस्त एकदम. आणि चिटकत नाहीत हाताला. आता हे मी काढून खाली घेते. आता बघा ह्या प्लेटा पण मी खाली काढून घेतलेले आहेत. आता ह्या थंड झाल्यानंतर मी हे काढते. थंड झालेले आहेत. आता आपण हे काढूया. तर असं सोडवून घ्यायचं बघा साईडनं थोडं थोडंसं. आणि असं साईडनं खोललं का नाही की बघा हात घालायचं पण हे नाही बघा, लगे निघते मस्त एकदम बघा. फक्त तेल जास्त लावू नका. खाली तेल लावलं की नंतर तेलकट अशा लागतात. मग लय दिवस राहिले की तेलकट लागतात. तर अशा पद्धतीने मी सगळ्या काढून घेते. बनवून झालेत बघा. 250 ग्रॅममध्ये 37 झालेले आहेत. ह्या मोठ्या आहेत बघा. 7-8 मोठे केले आहेत आणि बाकीच्या छोट्या छोट्या केलेल्या आहेत. तर ह्या आता 2 ते 3 दिवस चांगल्या कडक उन्हात सुकवते आणि नंतर मी तुम्हाला दाखवते.
साबुदाण्याच्या सालपापड्या बघा बनवून झालेल्या आहेत, ह्या वाफेवरच्या आहेत. ह्या बघा 3 कलरमध्ये मी दाखवल्या होत्या, चांगल्या कडकडीत उन्हात सुकवलेल्या आहेत. त्या सुकल्यानंतर थोड्याशा छोट्या होत्या त्या, पण एकदम मस्त अशा होत्या ती आणि चवीला पण एकदम छान झालेली आहे ती. आपण हे फक्त मीठ घालून केलं होतं, ही हिरवी मिरची घालून केली होती आणि ही लाल मिरची मी कुटून टाकली होती, तसं केलं होतं. अशा पद्धतीत बी केल्या ना तुम्ही तर एकदम मस्त होतात. आता तुम्हाला मी एक तळून दाखवते. तेल गरम करत ठेवले आणि कडक गरम करायचं, म्हणजे आपल्या ह्या जे आपण सालपापड्या केल्या होत्या ना त्या चांगल्या तळल्या जातात. अशा थोड्या थोड्या दाबायच्या. हे बघा अशा पद्धतीत मस्त होतात एकदम आणि डबल होतात बघा. ह्या बघा किती छान अशा झालेल्या. ते एकदा कडक गरम केलं की नाही की मिडियम गॅस करायचा. मस्त अशी फुललेली आहे बघा, किती छान अशी झाली बघा. तर तुम्ही अशा पद्धतीत करून घ्या. ही बघा मी एक हिरव्या मिरचीची पण पहिली तळली होती मुलांना द्यायला, तर बघा किती छान झालेली आहे. कलर बी छान आणला आणि फुलत्यात पण डबल होतात. आणि ही जर रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.